तो कैसे आप लोग तो कैसे आप लोग तो आओ जा अपने कान में ईयरफोन्स डाल लो। डाल भी क्यों? बहुत तेज हो रहा है। खराब शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के। तर नमस्कार भावनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर। त्याचं नाव आहे डीएस क्रिएशन। तर मग आज विषय हार्डी आलाय तुमच्यासाठी काय विषयी म्हणजे खतरनाक मध्ये एक ॲटिट्यूड व्हिडिओडिंग घेऊन आलोय काय खास तुमच्यासाठी हो काय विषयी नाही। तर मग जेवढं काय मटेरियल लागतंय त्याची लिंक दिली डिस्क्रिप्शन मध्ये काय विषयी नाही म्हणजे आपल्या वेबसाईट आहे जाऊन सगळं मटेरियल डाउनलोड करा, वेगवेगळं दिले काय पाहिजे ते डाउनलोड करा काय आणि तिथून जर काय प्रॉब्लेम आला तर आपला टेलिग्राम आहेच, तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शन मध्ये, तिथे मी सगळं आपलं व्हिडिओला की मटेरियल प्रोव्हाइड करत असतो काय आणि आपल्या भावाला इंस्टाग्रामला फॉलो केलं तर फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये। हो तिथं सगळं मी आपल्या रील्स सगळं म्हणजे आपल्या चॅनलचं सगळं अपडेट सांगत असतो, कधी व्हिडिओ ऑन आहे काय कसा आहे विषय काय, त्यामुळे लगेच आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये काय आणि पहिली गोष्ट टेन्शन घ्यायची नाही, काय काम आली लगेच इंस्टाग्रामला मेसेज करा काय जस्ट नॉला रिप्लाय देत असतो काय विषय नाही लगेच। तर मग सगळं विषय झालाय, तुम्ही फक्त आपले चॅनल सबस्क्राईब करा, मग विषय संपलाच सगळा काय म्हणजे आपण असं दररोज व्हिडिओ विषय हार्डमध्ये आणत असतोय दररोज काय विषय नाही, फक्त विषय काय याला आपलं म्हणजे सगळ्यांना एडिटिंग शिकलं पाहिजे म्हणून मी चॅनल काढलाय हो, त्याचा उद्देश एवढाच चॅनलचा काय विषय नाही। त्यामुळे सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन ट्रेंडिंगचे मी स्टेटस घेऊनच असतो, कसे बनवायचे ते सांगत असतो काय मटेरियल सगळं विषय हार्ड असते काय। आणि पहिली गोष्ट म्हणजे मटेरियलला पासवर्ड नाही, त्यासाठी लगेच डाउनलोड करा काय विषय नाही। चला तर मग आपल्या कडक व्हिडिओडिंगला सुरुवात करूया। स्टार्टिंगला खतरनाक डेमो बघून घ्या, त्याचा आपण ट्युटोरियल करणार आजच्या व्हिडिओमध्ये काय अरे एवढे कुठं जात आहे, आत्ता तर आलोय लगेच कुठं पळत आहे। आज मजा आने तर डायरेक्ट आलाय मोशन ॲप ओपन करून घेतो, तुम्ही डाउनलोड केलं तर डाउनलोड करा पहिल्यांदा ओके काय विषय नाही। नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतोय 3.7.0 व्हर्जनची आलाय मोशन आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिले मी पिन करून ठेवलं, टेलिग्रामला जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये ओके। तर करायचं काय माहिती आहे सिम्पलमध्ये, तर मग विषय नाही काय करायचं काय ओपन केलं की तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलची लिंक दिली काय विषय नाही, तर ती लिंक ओपन करा, आपल्या वेबसाईटवर घेऊन जाईल, वेबसाईटवर गेलं तुम्हाला तिथं बिटमार्क दिसेल तर ते तुम्ही बिटमार्क का अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या ओके। तर ते बिटमार्क तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केलं काय विषय बघू शकताय खतरनाक म्हणजे असं काही दिसेल तर तुम्हाला विषय काहीच करायचं नाही, म्हणजे जे काय करायचं मी करून दिलेलंच आहे, तर करायचं काय विषय हार्ड करायचं काय आणि तो कसा करायचा मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा काय तर मग नीट बघा, स्टार्टिंगचा सगळा सेटअप लावून दिलेला आहे काय, इथं जे काय करायचं मी सांगणार आहे बघू शकताय, ते सर्व पीएनजी तुम्हाला आपलं वेबसाईटवर दिले काय विषय नाही, सगळं पीएनजी पण डाउनलोड करा जेवढं काय पाहिजे तेवढं, म्हणजे वेगवेगळं दिले हो, म्हणजे काय जणांना सगळं नसते पाहिजे म्हणून वेगवेगळं दिले काय सगळं एकत्र दिलेलं नाही, तर वेगवेगळं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं डाउनलोड करा काय विषय नाही, बघू शकता एवढा सेटअप लावून दिला। तर करायचं काय माझा सिम्पलमध्ये तुम्हाला विषय हार्डमध्ये व्हिडिओची स्टार्ट करायची, थोडी स्पेस बघू शकता इथं, तर करायचं काय व्हिडिओ स्टार्ट करून प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचे वॉलमध्ये जायचे, तुमचं इथं कुठं लोगो असेल ओके। तर आता इथं तुमचा लोगो कुठं आहे मला काय माहित नाही, लोगो जर बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला लोगो असा बनवता, विषय हार्डमध्ये लोगो बनवू शकतो ओके। असा लोगो तुम्हाला प्लसवर टाईप करून ॲड करून घ्यायचा, ह्याला काहीच करायचं नाही, बाणावरती क्लिक करून या पहिल्या बिटमार्कच्या ऑप्शनवरती क्लिक करून त्या लोगोला कट करायचं ओके। हा लोगो कट झाला विषय करायचा काय मला सिम्पलमध्ये, तर इथून पुढे यायचं तुम्हाला इथं बघू शकता 2.8 पाशी एक बिटमार्क आहे, तिथे तुम्हाला प्लसवर टॅप करायचं, इमेज निवडून जाऊन व्ह्यूअरमध्ये जायचं ओके। व्ह्यूअरमध्ये गेलं की इथे तुम्हाला लोगो ॲड करायचा काय विषय नाही, लोगो जर कसा बनवा सांगितले मग काय विषय नाही, प्लसवर टाईप करून असं लोगो ॲड करायचं, लोगो ॲड झाला विषय करायचं काय बाणावरती क्लिक करून बिटमार्क कशी यायचं त्या विषयी बिटमार्कच्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला जसं ओढून घ्यायचं ओके। तर बघू शकता एवढं झालं विषय करायचं काय मग त्या सिम्पलमध्ये विषय हार्ड करायचा म्हणजे कसं, तर मग करायचं काय माहिती आहे एवढं, म्हणजे इथून पीएनजी संपले काय विषय बघू शकताय, तर 11.3 पाशी पीएनजी संपतात ओके। तुम्हाला पीएनजी लावून देत काय विषय नाही, इथं तुम्हाला प्लसवर टाईप करायचं, इमेज निवडून जायचं व्ह्यूअरमध्ये जायचं आणि तुम्हाला काय करायचं माहिती आहे विषय बघू शकता तुम्ही थोडं पुढे या, तर विषय काय करायचं माहिती आहे काय, तर तुम्ही बघू शकताय मला म्हणजे फोटो दिले 6 फोटो आहेत काही विषय नाही, दुसरे लावायचे असेल लावा, तुमची लावा हो, विषय संपलाच की विषय काय विषय नाही, तर बघू शकता पीएनजी इफेक्ट विषय सगळा काही विषय नाही। तर करायचं काय माहिती आहे का, तर तुम्हाला फक्त प्रत्येक फोटोवर टॅप करायचं, प्लसवर टॅप करायचं, फोटो ॲड होईल ओके।
फोटो ॲड झाला की मुळे ट्रान्सफॉर्म जायचं 3 नंबर ऑप्शन जायचं आणि नुसतं मोठं करायचं पूर्ण स्क्रीनवर यायचं काय विषय नाही. पूर्ण स्क्रीनवाला 1 नंबर ऑप्शन जायचं या व्यवस्थित सेट झालं. ओके बघू शकता व्यवस्थित सेट झाल्या. बाणावरती क्लिक करून बॅग यायचं सिम्पलमध्ये परत त्या बाणावरती क्लिक करायचं बिटमॅप विशाल ऑप्शनवरती क्लिक करून त्या पुढच्या फोटोला कट करायचं काय विषय नाही. तुम्ही सगळे फोटो असेच ॲड करून घ्यायचे विषय हार्डमध्ये. तर बघू शकता आज तुम्हाला नुसतं 3 डॉट करायचे परत फुल स्क्रीन करायचं व्यवस्थित सेट झाला परत बाणावरती क्लिक करून बिटमॅप विशाल ऑप्शनवरती क्लिक करून फोटोला कट विषय संपला. मग लगेच तुम्ही सगळे फोटो असे ॲड करून घ्या. पाठ्यकरणं मी सगळे फोटो ॲड करून घेऊ. ओके विषय काय प्रॉब्लेम आला तर लगेच इन्स्टाला मेसेज करा. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. विषय हार्ड सगळा तुमचाच हवा आहे त्यामुळे भेटचं नाही काय विषय हार्ड आहे टेन्शन घ्यायचं काम नाही. बघू शकता मी आता तर 2च फोटो राहिले तर पाठ्यकरणं ॲड करून घेतो. काही व्हिडिओ स्टॉप करायची गरज नाही. आलोय फक्त 6 फोटोसाठी काय विषय बघू शकता. आता इथं फोटो पण सगळे ॲड झालेले आहेत काय विषय नाही. फोटो ॲड केला हा फोटो ॲड करू विषय संपला. तर 3 डॉट जाऊन फुल स्क्रीन विषय हार्डमध्ये विषय कट. मग याच्या पुढे विषय करायचा काय माझ्या सिम्पलमध्ये तर व्हिडिओ स्टार्टला येतो. ओके व्हिडिओ स्टार्टला लावतो तुम्ही विषय तर आपण जिथून फोटो लावलो तिथे या त्या विषयी मग इथे यायचं आता आपण 3 सेकंद. सो चालेल तुम्हाला प्लसवर टाईप करायचं इमेज व्ह्यू विषय आणि तुम्हाला एक ब्लॅक शॅडो इमेज दिला काय प्लसवर टाईप करून हा तुम्ही पीएनजी ॲड करा. मुळे ट्रान्सफॉर्मर 3 नंबर ऑप्शन जायचं विषय याला मोठं करायचं फक्त व्यवस्थित सेट होतं काय विषय नाही. बघू शकता असं व्यवस्थित सेट आला एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शन क्लिक करून तो पीएनजी इथपर्यंत ओढून घ्यायचा. ओके तर विषय हार्ड झाला इथपर्यंत आला काय विषय नाही. परत इथे पीएनजी आपण जिथून लावलं तिथं प्लसवर टॅप करायची इमेज व्ह्यू ऑल. जर व्हिडिओ फास्ट वाटत असेल तर स्लो करा काय विषय नाही. ती त्याची म्हणजे ते स्लो करा तसलं काय विषय नाही. तुम्ही ते कोडाला 3 डॉट द्यायचं तिथं जाऊन स्लो करा काय विषय नाही. तर करायचं काय माझ्या सिम्पलमध्ये तुम्हाला हॅश वैयक्तिक दिसते तर प्लसवर टॅप करून ॲड करून घ्यायचे काय विषय नाही. परत मुळे ट्रान्सफॉर्म जायचं 3 नंबर ऑप्शन जायचं थोडं छोटं करायचं नंतर 1 नंबर ऑप्शन जायचं सिम्पलमध्ये ब्लॅक शॅडो पीएनजीच्या वर असं व्यवस्थित ॲड करून घ्यायचं. ओके तर बघू शकता असं व्यवस्थित तयार झालं विषय करायचं आहे. माझ्या सिम्पलमध्ये बाणावरती क्लिक करून बॅक यायचं आहे नंतर एकदम लास्टला यायचं आहे आणि ऑप्शनमध्ये क्लिक करून तो पीएनजी असं इथपर्यंत ओढून घ्यायचा. आता इथून पण तुम्हाला विषय करायचा आहे काय माहिती आहे काय विषय हार्डमध्ये करा काय नीट सांगतो नीट आहे का. तर मग आपल्याला इथं इमेजेसला आणि पीएनजीला शेक इफेक्ट लावायचं काय शेक इफेक्ट लावायचं हो विषय. मग परत तुम्हाला आपल्या वेबसाईट उघडा लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये काय विषय नाही. म्हणजे ऑल मटेरियलची लिंक ती आपल्या वेबसाईटची लिंक आहे काय विषय नाही काय आधी सांगतो विषय. ती आपलं शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्या अलाइट मोशनमध्ये दिलं तिथं तर ते शेक इफेक्ट नुसतं दाबलं की त्या डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होतो काय विषय नाही. बघू शकता शेक इफेक्ट प्रेसेट अशी काय तुम्हाला इथं पहिला पीएनजी त्याच्यावर टॅप करायचे इफेक्टमध्ये जायचे 3 डॉटवर जायचे आणि कॉपी ऑल इफेक्ट करायचं नाही काय. कॉपी ऑल इफेक्ट केलं की ते होत नाही त्याला तुम्हाला विषय हार्ड करायला लागते. तुम्हाला फक्त 3 डॉटवर जायचे कॉपी फ्री इफेक्ट करायचं काय. कॉपी फ्री इफेक्ट केलो का इथून सिम्पलमध्ये बॅग यायचं आपण जो प्रोजेक्ट डिलीट करतो त्याला ओपन करून घ्यायचा. ओके का प्रोजेक्ट ओपन करून घ्यायला सिम्पलमध्ये खाली जायचं आणि पहिले जे आपण जेवढे पीएनजी लावले होते काय विषय आपला लोगो फिगो तर सगळ्या ह्याच्यावर तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा. ओके तर बघू शकता विषय हार्डमध्ये तुम्हाला नुसतं असा प्रत्येक पीएनजीवरती इफेक्ट पेस्ट करताय. म्हणजे आपण स्टार्टिंगला तुम्हाला मी लावून दिले आहेत काय विषय नाही त्या पीएनजीवरती फक्त तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा. ओके विषय हार्डमध्ये खतरनाकमध्ये असे इफेक्ट पेस्ट करा काय विषय नाही पाठ्यकरणं आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा हो एकदम फ्री विषय हार्ड असते सगळं काय मटेरियल मी फ्री देत असतो काय विषय नाही. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या फॅमिलीपर्यंत काय विषय नाही. खतरनाकमध्ये एडिटिंग असते सगळंच तुम्हाला माहितीच असेल नसेल तर काय व्हिडिओ दररोज बेल समजूनच जाईल काय विषय नाही. तर बघू शकताय हे पण असं सगळं व्यवस्थित सेट केलेलं आहे शेवटपर्यंत काय विषय नाही. कुठं राहिला असेल तर करून घ्या काय विषय नाही. तर मग हे पण सेट झालं विषय करायचं आहे काय माहिती आहे सिम्पलमध्ये तर इथं आपल्याला आपल्या फोटोवरती इफेक्ट पेस्ट करायचं त्यासाठी तुम्ही आपला शेक इफेक्ट डबल ओपन करून घ्या काय विषय नाही काय. हां बघू शकता आपला शेक इफेक्ट मी ओपन केला आहे तिथं इमेज आहे का इमेज त्याच्यावरती टॅप करायचं इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटवर जाऊन इथं कॉपी फ्री इफेक्ट करायचं परत काय विषय नाही. कॉपी फ्री इफेक्ट केलं की परत आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आणि आपण जिथून फोटो लावलो तिथे येते काय विषय नाही. पाठ्यकरणं या विषय बघू शकता आपण इथून फोटो लावले. ओके इथून पुढच्या 6 फोटोंवर तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा विषय हार्डमध्ये काय बघू शकता असं इफेक्ट पेस्ट करा सोपा एक काय कळत नसेल टेन्शन घ्यायचं नाही लगेच मेसेज करायचं इंस्टाग्रामला फॉलो करा लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये काय विषय नाही. बघू शकता मी असा इफेक्ट पेस्ट केला आहे प्रत्येक इमेजवरती काय विषय नाही. तुम्ही पण करून घ्या पाठ्यकरणं ओके काय विषय नाही. होत आली 2 इमेजला फक्त विषय संपलाच मग तुम्हाला सांगितलेलं आहे इमेज जर तुमच्या वापरायला वापरा विषय संपतायच विषय काय त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा काही विषय नाही. म्हणजे समजेल हो तुम्हाला कसा व्हिडिओ बनवायचा. इथं आपण इफेक्ट पण पेस्ट केला. ओके तर काढायचं काय माझं सिम्पलमध्ये तर इकडं विषय संपलाय सगळा काढायचं काय. तर मग मी परत व्हिडिओच्या स्टार्टला ह्या विषयी व्हिडिओच्या स्टार्टला तुम्हाला प्लसवर टॅप करायचं इमेज व्हिडिओमध्ये जायचं वॉलमध्ये जायचं काय वॉलमध्ये गेलं का तुम्हाला इथं इफेक्ट व्हिडिओ दिला आहे म्हणजे ओव्हरले काय विषय नाही गोष्टी गेला आहे गावला काय विषय नाही. म्हणजे प्लसवर टॅप करून हा ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा. ओके हा ओव्हरले इफेक्ट ॲड केला विषय करायचा आहे का माझ्या सिम्पलमध्ये विषय.
तर विषय इथं 3 डॉट जायचे, 3 डॉट जाणार फुल स्क्रीनवर सेट करायचं. फुल स्क्रीन ज्याला गेलं तर ब्लेंडिंग इन ऑफिसमध्ये जायचं, लाईटरूम त्याला स्क्रीनवर सेट करायचं. ओके, स्क्रीनवर सेट झाला विषय करायचं काय माहिती आहे, सिम्पलमध्ये ऑप्शनवर क्लिक करून बॅग येते. बघू शकता विषय जिथं पिन दिसून जाईल हो काय विषय बघू शकता. खतरनाकमध्ये विषय हार्ड आहे काय तर करा. तर मग तुम्ही बघू शकता विषय इथं जरा इफेक्ट म्हणजे तो आपण लावलेला ओव्हरले कमी बघते जरा, त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं याच्यावरती इथून कॉपी लेअर करायचं. कॉपी लेअर केली का इथून जिथं संपते जिथे येतं तिथं आलं की तुम्हाला परत त्याच्यावर टॅप करायचं आणि पेस्ट लेअर करायचं. काय विषय नाही तर इथं पेस्ट लेअर केल्यानंतर विषय करायचं या माहिती का. तर हे जिथं संपते तिथे येते लगेच आपण जिथं संपते तिथं येऊ. तर इथं संपते जरा शेवटला काय विषय नाही. परत तुम्हाला इथं याच्यावरती क्लिक करायचं, पेस्ट लेअर करायची. पेस्ट लेअर केली परत बाणावरती क्लिक करून शेवटच्या बटनावर आलो की ऑप्शन याच्यावरती क्लिक करायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून तो पुढचा व्हिडिओ कट करायचा. ओके, तर इथं विषय संपला सगळा. तर करायचं काय माझं सिम्पलमध्ये तुम्हाला तुमचा लोगो लावायचा तर काही गरज नाही, आपण लावलेला स्टार्टिंगला लोगो. तर मग एवढाच व्हिडिओ इथे एक्सपोर्टचं बटन आहे त्याच्यावर टॅप करायचे. त्याच्यावर टॅप केलं की इथं व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बरं, त्याच्यावर टॅप करायचे. एक्सपोर्ट रिजन तुम्ही 720 ठेवा, 720 ठेवलं की पुढे एक नंबर ठेवायचा आणि फ्रेम रेट तुम्ही 30 म्हणजे फुलच ठेवा, 30 FPS काय विषय नाही. आणि क्वालिटी तुमच्या हिशोबाने काय विषय नाही, म्हणजे आधीच सांगितले फुल ठेवा आणि एक्सपोर्ट करायचे. ओके, तर एक नंबर व्हिडिओ होईल, एक्सपोर्ट करा 100%. ओके हां, तर मग तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ 100 म्हणजे सगळा एक्सपोर्ट झालेला आहे काय विषय नाही. तुम्हाला सिम्पलमध्ये विषय करायचा आहे, सेव्ह जो बटन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे का तर बघा 5 गिअर नाही काय. अरे एवढे कुठं जात आहे, आत्ता तर आलोय, लगेच कुठं पळत आहे. आने दे आज मजा आने दे. तर मग एक नंबर व्हिडिओ झालाय खतरनाकमध्ये असा कडक झालाय. कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, काय विषय नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिलीपर्यंत, सबस्क्राईब करा म्हणजे चॅनलला हो काय विषय नाही. तर करायचं काय एवढाच व्हिडिओ होता काय विषय नाही. कसा वाटला सांगा, नीट सांगतोय तुम्हाला सारखं सांगतोय म्हणजे ह्याच्या मागे काहीतरी असेल. सबस्क्राईब करा, ते वाजलं पाहिजे आज बेल नोटिफिकेशन पण. बुक्की दाबा काय विषय नाही, बुक्की मारली तरी त्याला मोबाईल फोडणार नाही तर आपले व्हिडिओ बघायचे नाही काय. तर आपले व्हिडिओ बघा. जातो आता, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये काय. जातो आता काय हां. Can anybody out there hear me? Hear me?